सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान। धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात शेवल्या गावच्या वीर जवान दिनेश तुफान पावरा यांना भारतीय सैन्य दलाच्या बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये कर्तव्यावर असताना लडाखमध्ये वीरमरण आले। 2 वर्षांपूर्वी लष्करात भरती झालेल्या दिनेश पावरा यांचे आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार शेवल्या गावात करण्यात येणार आहे। आज दिनेश पावरा यांचे पार्थिव शेवल्या गावात आणले जाणार आहे। दिनेश पावरा यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, आई वडील आणि 3 भाऊ असा दुःखद परिवार आहे। त्यांच्या निधनाची बातमी गावात पोहोचताच संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे। घरासमोर व गावभर भारतीय जवान दिनेश पावरा अमर रहो असे बॅनर्स लावले गेले आहेत। प्रशासनानेही अंत्यसंस्काराची पूर्ण तयारी केली असून योग्य ती पाहणी केली आहे। गावकऱ्यांनी सैनिक दिनेश पावरा यांच्या शौर्याची स्तुती करत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याची तयारी केली आहे। ही जी घटना घडलेली आहे अत्यंत दुःखद घटना आहे आणि हा जो जवान होता हा या सातपुड्याच्या पायथ्याशी एक छोटंसं गाव शेमल्या गाव आहे। या गावात तो अतिशय गरीब परिस्थितीत तो जन्मलेला आहे आणि 2 वर्षापूर्वी त्यांनी आर्मी जॉईन केली आणि सरकारी यंत्रणा कालपासून जेव्हा ही घटना घडली तेव्हापासून सरकारी यंत्रणा तर आहेत, पण हा जो जवान शहीद झाला आहे हा एकट्या शेमल्या गावाचा नसून तो तालुक्याचा सुपुत्र आहे। म्हणून सर्व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या दुःखाने या ठिकाणी सहभाग झालेला आहे आणि त्यांच्या परीने त्यांना जे काही सहकार्य करता येत असेल ते प्रत्येक तरुण असेल, प्रत्येक वडीलधारी माणूस असेल या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आणि दुःखाने सहभागी होऊन या ठिकाणी त्याच्या अंतिम याच्यासाठी तो या ठिकाणी माणूस मदत करतो आहे आणि अतिशय दुःखद घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि सर्व सरकारी यंत्रणा तर याच्यात सहभागी आहेत, पण सर्व समाज बांधव नुसता तालुक्यातून नाही बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा या ठिकाणी समाज बांधव या दुःखामध्ये सहभागी आहे आणि या गरीब कुटुंबावर जी घटना घडलेली आहे त्याला परमेश्वर त्यांना हे दुःख सहन करण्याची ताकद देवो आणि समाज बांधव त्यांच्या पाठीशी आहे। म्हणून त्यांना दुःख करण्याचं आज त्याचा म्हणजे काळजाचा तुकडा गेलेला आहे, निश्चित दुःख होणार आहे, पण त्यांना धीर देण्याचं काम या ठिकाणी गावकरी करतात। जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे।